कसे काय मंडळी, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कायाकिंगचा आनंद मात्र नक्कीच घेतला असतात. पण कायाकिंगच्या या स्पेशल ऑफरबद्दल तुमका माहिती असा काय? रिझनेबल रेटमध्ये कायाकिंगचा आनंद घ्यायचो आणि मिळवायचे स्पेशल फ्री गिफ्ट. तर चला तुमका दाखवते हे गिफ्ट मिळतले काही. तर बाईक घेतलो आणि कुडा ते खवणे प्रवास करू स्टार्ट केलो. मापण बाजार क्रॉस केल्यानंतर सगळ्यात पहिलं लक्ष पडतं तो म्हणजे स्वामी कायाक यांच्याकडे. तिकडनं राईड घ्यायचो. मोठी कमांड पार केल्यानंतर जागोजागी त्यांचे बॅनर्स पण असत. त्यामुळे तुमका शोधूक सुद्धा इझी पडतं. इल्यानंतर राजा मोंडकर स्वामी कायाकचे ओनर यांना भेटलो आणि आपल्या सिंधुदुर्गमध्ये सर्वात पहिली ट्रान्सपरंट कायाकची सर्व्हिस देखील यांनी स्टार्ट केलेली असा आणि याच्यात बसक तर एकदम अफलातूनच वाटतं. या संपूर्ण प्रवासात तुमका कांदळवनांची माहिती, नैसर्गिकरित्या बनलेली कांदळवनांची गुफा आणि असे बरेच युनिक स्पॉट असत जे तुमच्यासाठी नेहमीच अविस्मरणीय राहतलेत. आणि कायाकिंग सोबत यांची बोटिंगची सुद्धा सर्व्हिस असा. तर मंडळी, तुम्ही या सर्वांचा आनंद घेतल्यानंतर यायचा आणि आपल्या नावाची चिठ्ठी बनवायची आणि बॉक्समध्ये टाकायची. ही एक लकी ड्रॉ ऑफर असं ज्यामध्ये टोटल 20 विनर निघतले. पहिल्या 5 विनरला आकर्षक ब्रँडेड वस्तू असतात ज्यामध्ये अलेक्सा, ओव्हन, स्मार्ट वॉच, ब्लूटूथ स्पीकर